हॅलो, नमस्ते. राधा रसोई घरमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला साऊथ इंडियन इडली करून दाखवणार आहे. आपण बरेचदा आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये जातो, भिशीमध्ये जातो आणि एखाद्याने इडली केलेली असते आणि आपल्यामध्ये चर्चा होते काय प्रमाणे, कशी केली, किती छान झाली आहे आणि माझी अशी होत नाही. मग नक्की काय गडबड होते, कुठे चुकतं, बारीक बारीक सारी गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग पाहूया इडली कशी करायची ते. इडली छान होण्यासाठी सुरुवातीला आपण 3 वाट्या तांदूळ आणि साधारण 1 वाटी उडदाची डाळ आणि थोडीशी जास्त त्याच्यावर डाळ आपण घेऊया. डाळ आणि तांदूळ वेगवेगळे भिजवायचे आणि त्यामध्ये साधारण पाव चमचा आपण मेथी दाणे टाकणार आहोत. मेथी दाणे टाकल्यामुळे फर्मेंटेशन व्हायला मदत होते, इडल्या छान होतात. आणि पाण्याने स्वच्छ धुवून 5 ते 6 तासासाठी झाकून ठेवायचं. उन्हाळ्याचे दिवस असतील तर लक्षात ठेवायचं की जास्त डाळ आणि तांदूळ भिजली नाही गेली पाहिजे, नाहीतर त्याला एक प्रकारचा वास येतो. थंडीच्या दिवसात एक वेळ चालू शकतं, पण उन्हाळ्यामध्ये जास्त तास डाळ आणि तांदूळ भिजत नाही ठेवायचे. दुसऱ्या दिवशी किंवा 5-6 तासांनी डाळ आणि तांदूळ छान भिजून झाल्यानंतर त्यानंतर मी 1 बाऊलभर पोहे घेणार आहे. पोहे छान स्वच्छ धुवून भिजत घालणार आहे अर्ध्या तासासाठी. पोह्यामुळे काय होतं की पांढरा शुभ्र रंग येतो आणि इडल्या छान होतात आपल्या. खरं म्हणजे इडली हा प्रकार कुणालाच नवीन नाही आहे, पण जे नवीन शिकणारे लोक आहेत त्यांच्यासाठी मी सांगते की सुरुवातीला जेव्हा आपण डाळ बारीक करून घेतो तेव्हा अतिशय बारीक पेस्ट करायची त्याची, तरच इडली फ्लफी होते. बरेचदा आपण इडली खातो आणि खूप छान होते कोणाची तरी इडली आणि आपल्याला आश्चर्य वाटतं की एवढी छान इडली कशी झाली आहे. पण बारीक बारीक टीप असतात की त्यांनी आपल्याला खूप मदत होते. त्यासाठी मी तुम्हाला अतिशय बारीक बारीक गोष्टी तुम्हाला सांगते आहे की पहिल्यांदा डाळ घ्यायची आणि ती पेस्ट करून घ्यायची त्याची छान. डाळ मिक्सरमधून काढत असताना डाळीच्या बरोबरीने थोडंसंच वर पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. हे पहा, आपली डाळ छान झाली आहे, एकजीव झाली आहे. त्यानंतर मी पोहे करून घेणार आहे. पोह्याची पण अतिशय बारीक पेस्ट करायची. पोहे मिक्सरमधून काढून घेते. पोह्यामुळे तर रंग छान येतोच, पण फर्मेंटेशन पण छान होते आणि आपली इडली एकदम हलकी व्हायला मदत होते. तुम्हालाही याचा अनुभव आला असेलच, पण फार वेगळं काही नसतं. छोट्या छोट्या बारीक टीप असतात, ते आपलं कदाचित मिस करतो आणि त्यामुळे इडली आपली छान होत नाही. या बारीक सारीक गोष्टीमुळेच आपली इडली छान होते. पोहे बारीक करून घेतलेले आहेत, एकदम पेस्ट केलेली आहे पोह्यांची. तुम्ही पोह्यांच्या ऐवजी चुरमुरे पण वापर करू शकता. कोणी कोणी साध्या भाताचा पण उपयोग करतं, पण साध्या भाताने काय होतं की जर आपलं पीठ उरलं आणि 2-3 दिवसासाठी आपण ठेवलं तर कदाचित त्याला वास येऊ शकतो. म्हणून शक्यतो पोहे किंवा चुरमुरेच आपण घ्यायचे. त्यानंतर तांदूळ बारीक करून घेऊया. तांदूळ बारीक करून घेताना खूप पाणी नाही घालायचं, अगदी तांदूळाच्या वरच थोडंसं पाणी असेल इतपतच पाणी घ्यायचं आणि बारीक करून घ्यायचं छान. हे पहा किती छान बारीक झालेलं आहे. मधून डाळ आणि तांदूळ करून तयार झालेले आहेत. पोहे पण मी मिक्सरमधनं काढलेले आहेत. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, खूप नाही घालायचं, अगदी अर्धा चमचा, आणि एकाच दिशेने छान मिक्स करून घ्यायचं ते पीठ. म्हणजे फ्लफी होतं ते, त्यामुळे आपली इडली ते पीठ मी
6 ते 7 तासासाठी साईडला झाकून ठेवते. एक लक्षात ठेवायचं, डाळ तांदूळ आहे हे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त भिजत नाही घालायचं. 5 ते 6 तास खूप झाले ना. आपलं पीठ तयार आहे फर्मेंट होऊन. पाहूया आता कसं झालंय ते दाखवते तुम्हाला. मी या वाटीनी अंदाजे म्हणजे तुम्हाला दाखवली होती, मी सकाळी ही वाटी घेतली होती. 3 वाटी तांदूळ आणि 1.25 वाटी साधारण उडदाची डाळ आणि फर्मेंट झालेलं आहे. मी 2 पातेल्यांमध्ये, उन्हाळा असल्यामुळे ओतू जाऊ नये म्हणून मी 2 ह्याच्यामध्ये हे केलं होतं, पातेल्यांमध्ये. किती छान झालंय पहा. आता बरेचदा काय होतं, इडली करताना इडली कोरडी होते आणि गिळताना त्रास होतो. तर त्यासाठी थोडंसं पाणी घालायचं इडली करताना पिठामध्ये, सॉफ्ट होण्यासाठी. आणि मिठाची चव घ्यायची. पहिल्यांदा आपण मीठ घातलेलंच आहे, पण अजून तुम्हाला मीठ हवं असेल तर थोडं घालू शकता. ते मीठ घातल्यानंतर थोडंसं मी पाणी घालणार आहे. पीठ पातळ नाही करायचंय. हे पहा. आणि इडली पात्राला तेल लावून घ्यायचं. नवीन शिकणाऱ्यांना तर या छोट्या छोट्या टिप्स खूपच उपयोगी येणार आहेत. पाणी ऑलरेडी उकळत ठेवलेलं आहे इडली पात्रामध्ये. दहा ते 12 मिनिटं आपल्याला लागणार आहेत. मध्यम फ्लेमवर ठेवायचं गॅस. हा जास्ती झाला आहे, कमी करते. इडली सोबत खाण्यासाठी मी एक सिंपल चटणी दाखवते. पंढरपुरी डाळ घेतला आहे 4-5 चमचे. त्यानंतर 2-3 तुकडे मिरचीचे टाकलेले आहेत. दही घातलेलं आहे. जिरं घातलेलं आहे 1/2 चमचा. साखर, मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. आणि त्यानंतर थोडेसे 3-4 तुकडे लसणाचे आणि आलं. हे मी सगळं मिक्सरमध्ये काढून घेते आणि मग आपली चटणी तयार होईल. आपली इडली झाली असणार आहे, मी पाहते. नेहमीप्रमाणे सगळे सांगतात तसंच टोचून पाहायचं. जर काडीला लागलं तर समजायचं अजून थोडं व्हायचं राहिलेलं आहे. नाही लागलं तर समजायची झाली आहे. थोडंसं बाकी आहे. मी झाकून ठेवते साधारण 1-2 मिनिटासाठी. इडली झाली आहे, मी गॅस बंद करते. आपण जी चटणी केली होती त्याला आता फोडणी देऊया. फोडणी ऑप्शनल आहे, हवा असेल तर करा. मोहरी टाकली, त्यानंतर जिरे, त्यानंतर कढीपत्ता आणि सगळ्यात शेवटी थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं. बस, आपली चटणी तयार आहे. पहा आपली इडली किती हलकी आणि छान झाली आहे. हे पहा, स्पंजी झाली एकदम. तुम्ही पाहू शकता. तुम्ही या मेथडनी जर इडली केली तर तुमची अजिबात बिघडणार नाही. ही इडलीची तर सुरुवात आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या इडल्या मी पुढच्या भागामध्ये घेऊन येणार आहे. आत्ता मी सुरुवात सिंपल इडलीनी केलेली आहे. त्याच्यानंतर त्या अजून वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये कशा करायच्या, त्याच्यामध्ये वेगळ्या टेस्ट कशी आणायची
हे मी तुम्हाला दाखवणार आहे. वेगळ्या चटण्या, त्याच्याबरोबर सांबार मसाला कसा करायचा हे पण तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. राधा रसोई घर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. थँक्यू.